ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जिल्ह्यात पेट्रोल व डिझेलचा पुरेसा साठा उपलब्ध आहे. नागरिकांनी अनावश्यक गर्दी टाळून केवळ आवश्यकतेनुसारच इंधन घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की पेट्रोल आणि डिझेलचा पुरेसा साठा आपल्या जिल्ह्यात उपलब्ध आहे. तरी देखील समाज माध्यमांवरती विविध पसरवण्यात आलेल्या अफवांमुळे नागरिकांकडून पेट्रोल पंपावर अनावश्यक गर्दी होताना दिसत आहे. नागरिकांनी विनाकारण घाबरून जाऊ नये. तथापि कोणत्याही प्रकारे कॅन, बाटल्या किंवा ड्रममध्ये साठा करू नये, ते प्रतिबंधित आहे. अशा प्रकारे साठा करून कृत्रिम कमतरता निर्माण त्यांनी करू नये. तसेच प्रत्येक पेट्रोल पंपांनी आपल्या पेट्रोल पंपावरील शिल्लक साठा, प्राप्त साठा आणि एकूण उपलब्ध साठा याची माहिती त्यांनी दर्शनी फलकावर लावणे बंधनकारक त्यांना केलेले आहे. वाढत्या मागणीच्या अनुषंगाने तेल उत्पादक कंपन्या आणि पेट्रोल पंप डीलर्स यांनी आपापसात समन्वय ठेवावा अशा सूचना आम्ही त्यांना यापूर्वी दिलेल्या आहेत. तरी नागरिकांनी इंधनाच्या कमतरतेबाबत अफवांवरती विश्वास ठेवू नये किंवा तशा अफवा पसरवू नयेत आणि तणावाची स्थिती निर्माण करू नये असे आवाहन मी जिल्हा प्रशासनातर्फे आपणा सर्वांस करत आहे.